गुड मॉर्निंग. मी प्रतीक्षा कुलकर्णी. कलाकारीच्या नेक्स्ट एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओंना दिलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. खूप खूप थँक्यू. सध्या नवरात्र चालू आहे. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आणि समोरच दिवाळी येणार आहे. तर खूप साऱ्या क्राफ्ट आयडियाज आणि खूप सारं डेकोरेशन कसं करायचं ह्या सगळ्या गोष्टींची ओढ असते. स्पेशली गृहिणी असो किंवा मुली असो, त्यांना घर कसं सजवायचं, घर कसं डेकोरेट करायचं या सगळ्या गोष्टीची ओढ लागलेली असते. तर मी आज घेऊन आलेली आहे वेस्ट मटेरियलमधून आपण बनवणार आहोत दाराचं तोरण. आता खूप पद्धतीचे तोरण ही मार्केटमध्ये असतातच, पण तरीही एक छोटासा प्रयत्न वेस्टमधून काहीतरी आपण आपल्या समाधानासाठी किंवा पैसे खर्च न करता एक केलेली तडजोड म्हणून आपण ते करू शकतो. मोस्टली आपण याचा यूज दारावर सुद्धा करू शकतो किंवा देवघर असेल किंवा जिथे आपण मोस्टली लक्ष्मीची पूजा करतो किंवा छोटंसं तोरण देवघरासाठी असेल तर याच्यासाठी उपयुक्त अशी एक आयडिया घेऊन आलेली आहे. सो लेट स्टार्ट करूया. तोरण बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे पुठ्ठा, वेगवेगळ्या रंगाचे क्राफ्ट पेपर, स्केल, कटर, कात्री, पेन, सगळ्यात महत्त्वाचं लेस, काही रंगाचे ग्लिटर पेपर आणि वन ऑफ द मोस्ट फेविकॉल, ज्याच्याशिवाय आपण कुठलंच क्राफ्टचं काम इनकम्प्लीट असतो. सो स्टार्ट करूया. आपण आज बनवूया तोरण, पुठ्ठ्यांचं तोरण. पुठ्ठा आणि क्राफ्ट पेपर वापरून तयार झालेलं तोरण. सर्वप्रथम आपण पुठ्ठ्यांना अशा 2.5 सेंटीमीटरच्या स्ट्रीपमध्ये कापून घ्यायचं. 3 ते 4 स्ट्रीप आपल्याला त्याला लागणार आहे, म्हणजे तुमच्या दाराच्या साईजनुसार किंवा तुम्ही पर्टिक्युलर जे तोरण लावणार आहात त्यासाठी अशा स्ट्रीप कापून घेऊया. सेलो टेपच्या साहाय्याने स्टिक करून घेऊया, म्हणजे जेव्हा आपण तोरण अडकवू पर्टिक्युलर त्याला एक शेप येईल. कारण मोस्टली सलग मोठा पुठ्ठा मिळणं अशक्य आहे. त्यामुळे आपण 3 पुठ्ठे जोडणार आहोत आणि एक सलग अशी तोरणाची स्ट्रीप पट्टी तयार करून घेणार आहोत सर्वप्रथम. तर तुम्ही बघू शकता की मी इथे एक अखंड अशी लेस तयार करून घेतलेली आहे, जो तोरणाचा बेस असतो, आणि मध्ये मध्ये स्टॅपलरनी लेस अटॅच केलेली आहे. आपण फेविकॉलनी सुद्धा ती स्टिक केलेली आहे, पण जिथे 2 पुठ्ठ्याच्या मध्ये गॅप असते तिथे स्टॅपल करणं गरजेचं असते. पुढे जाऊन ते निघू शकतं. सो पुढची प्रोसेस करूयात. आपण जे पुठ्ठ्याचे वेगवेगळे पार्ट्स बनवणार आहोत, तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार आणि डिझाईननुसार जर बनवायचे असतील तर ती डिझाईन तुम्ही या पद्धतीने अशी ड्रॉ करून घ्या. वळूया पुढच्या प्रोसेसकडे. आता मी इथे एक फ्लावरचं, पानाचं आणि दिव्याचं डिझाईन ड्रॉ केलेलं आहे. मोस्टली सगळेजण पानाचं तोरण बनवतात, पण मी काहीतरी युनिक वाटावं म्हणून हे केलं आहे. आता हे ड्रॉ करण्याचा यामागचा हा उद्देश की हे कट करून आपल्याला स्टिक करायला सोपं जाईल. येथे मी लेसला लावण्यासाठी पानं आणि दिव्याचा आकार कापून शेप करून घेतलेला आहे. आता हे शेप्स पानांचा हिरव्या रंगाचा क्राफ्ट पेपर आणि दिव्याचा तुम्ही तुमच्या चॉईसनुसार आणि तुमच्या आवडीनुसार त्याला डेकोरेट करून क्राफ्ट पेपरने, टिकल्यांनी आपण हे सजवून घेऊया. आणि अशा पद्धतीने हे तोरण तयार झालेलं असणार. हे जेव्हा पूर्ण कंप्लीट होणार तेव्हा हे तोरण खूप सुंदर दिसतं आणि एक रॉ मटेरियलमधून तयार झालेलं हे तोरण असणार आहे. सो पुढच्या प्रोसेसकडे आपण वळूया. आता ग्लिटर पेपरचे मी पानाचे काप करून घेतलेले आहे आणि हे पानाचे काप आता मी असे ते लावणार आहे, ज्यामुळे एक पानाला वेगळ्या डेकोरेशनची गरज भासणार नाही. प्रॉपर आपण त्या शेपचे कापून, तुम्हीसुद्धा त्या शेपचे कापून पानं डेकोरेट करू शकता. तुम्ही बघू शकता की इथे मी ग्लिटर पेपर स्टिक केलेला आहे पानांना, आणि ग्लिटर पेपर खूप सुंदर दिसतो आणि त्यामुळे त्याला एक भारी असा लुक आलेला आहे. याच पद्धतीने आपण दिवे आतासुद्धा ग्लिटर पेपर व क्राफ्ट पेपरने स्टिक करून घेऊया.
यावर आपण क्राफ्ट पेपरने स्टिक करून त्याला तयार करून घेऊया. पाण्यानंतर मी दिव्यांचं खालचं ब्राऊन कलरचा ग्लिटर पेपर त्यावर स्टिक करून घेतलेला आहे आणि हे छान दिसतंय. आता आपण दिव्याची ज्योत ही क्राफ्ट पेपरच्या साहाय्याने तयार करून घेऊया. तोरणाला गोल्डन कलरच्या ज्योती लावल्या आहे, ज्यामुळे त्याला एक वेगळा असा लुक आलेला पद्धतीने आपण त्याला पट्टीवर स्टिक करणार आहोत, ज्यामुळे पट्टीला एक नवीन लुक येईल आणि ही जी खाली जागा आहे ही जागा भरली जाईल व सुंदर दिसेल. इथे मी बदामाचे शेप लावून घेतलेले आहे आणि तोरणाला एक वेगळाच लुक आलेला आहे. आता आपण या दिव्यांवर मध्ये डेकोरेशन करून घेऊया, ज्यामुळे ते अधिक उठून दिसेल आणि कंप्लीट असे एक तोरण तयार होईल. तर तुम्ही पाहू शकता की हे तोरण फायनली रेडी झालेलं आहे. टिकल्यांनी आणि काचांनी हे तोरण सजवून घेतलेलं आहे. आपण हे तोरण आपल्या दाराच्या फ्रंटला सुद्धा लावू शकतो किंवा देवघराला दिवाळीत सुद्धा याने सजवू शकतो. फायनली हे तोरण मी दाराला लावलेलं आहे आणि बघू शकता की तुम्ही दाराला एक वेगळाच लुक आलेला आहे, ज्यामुळे दाराच्या वरची भिंत ही सुंदर दिसते आहे. तर अशाच पद्धतीने आपण नवनवीन काहीतरी ट्राय करून आपल्या घराला सजवू शकतो. तर आज आपण वेस्ट मटेरियलमधून तोरण कसं बनवायचं हे शिकलो. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. थँक्यू सो मच.